हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? मजेत ना? आज आपण आंध्रा स्टाईल अल्लम चटणीची रेसिपी पाहणार आहोत. मी प्रीती आणि अनंतवार. प्रीती अनंतवार रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. आंध्रा स्टाईल अल्लम चटणी इडली डोसा सोबत खाल्ली जाते. चला तर पाहू त्याची कृती. अल्लम चटणी बनविण्यासाठी 5 ते 6 लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. या लाल मिरच्यांमध्ये तुम्ही 2 प्रकारच्या लाल मिरच्या घेऊ शकता. काश्मीरी लाल मिरची आणि तिखटवाली लाल मिरची, ज्यामुळे चटणीचा रंग सुद्धा सुरेख येईल आणि चटणी सुद्धा तिखट लागेल. किंवा तुमच्याकडे ज्या लाल मिरच्या मिळत असतील त्या लाल मिरच्या तुम्ही वापरू शकता. 5 ते 6 लाल मिरच्या उकळलेल्या गरम पाण्यामध्ये टाकून अर्धा तास भिजवून घेतलेल्या आहेत. 1 चमचा उडदाची डाळ घेतलेली आहे आणि 1 चमचा चणा डाळ घेतलेली आहे. तुमच्या डाळीला पावडर लावून असेल तर दोन्ही डाळी धुवून घ्याव्यात. 1 चमचा चिंच घेतलेली आहे. 1 छोटा कांदा चिरून घेतलेला आहे आणि थोडंसं अद्रकाचा तुकडा चिरून घेतलेला आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. 1 चमचा चिंच घेतल्यामुळे 1 चमचा गूळ घेतलेला आहे. जेवढी चिंच घेतली तेवढाच गूळ घ्यायचा आहे. कढईमध्ये 1 चमचा तेल टाकून घेऊया. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा जिरे टाकून घेऊ. जिरे तडतडले की यामध्ये चिरलेले कांदे टाकून घेऊया. 5-6 लसणाच्या पाकळ्या, अद्रकाचे चिरलेले तुकडे टाकून घ्यायचे आहेत. सर्व मिश्रण तेलामध्ये चांगलं परतून घ्यावं. सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे गॅसची फ्लेम स्लो करूनच हे सर्व मिश्रण आपण परतून घेत आहोत. यामुळे मिश्रण करपणार नाही. यामध्ये 1 चमचा चण्याची डाळ टाकून घेऊया. 1 चमचा उडदाची डाळ टाकून घ्यायची. सर्वात महत्त्वाची टिप म्हणजे तुमच्या डाळीला पावडर लावून असेल तर या डाळी धुवून मग टाकाव्यात. यामध्ये 1 चमचा धणे टाकायचे. सुरुवातीला विसरल्यामुळे मी आता टाकलं होतं. आणि सर्व मिश्रण तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. तुम्हाला जर चटणी जास्त हवी असेल तर सर्व प्रमाण वाढवून घेऊ शकता. सर्व मिश्रण स्लो गॅसवर चांगलं परतून घेतलेलं आहे. यामध्ये चिंचेमधील बिया काढून मग चिंच टाकून घ्यायची आहे. ही एक महत्त्वाची टिप आहे. पुन्हा सर्व मिश्रण थोडंसं परतून घेऊया आणि सर्व मिश्रण चांगलं मिक्स केल्यानंतर परतून घेतल्यानंतर गॅसची फ्लेम बंद करून घेऊ आणि सर्व मिश्रण थंड होऊ देऊ. सर्व मिश्रण पूर्णपणे थंड झालेलं आहे. याला मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये जेवढी चिंच घेतली तेवढाच गूळ टाकून घेतलेला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून घेणार आहोत. तुम्हाला आवडत असल्यास यामध्ये 1 चिरलेला टोमॅटो टाकू शकता. भिजवून घेतलेल्या मिरच्यामध्ये सुरुवातीला मिरच्या टाकून घेऊया. या वाटीमधील पाणी नंतर टाकणार आहोत आपण. सुरुवातीला चवीपुरतं मीठ टाकून घेऊया. आवडत असल्यास 1 चिरलेला टोमॅटो टाकून घेऊ शकता. सर्व मिश्रण मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. यामध्ये भिजवून घेतलेल्या लाल मिरचीमधील पाणी टाकून घेतलेलं आहे आणि सर्व मिश्रण पुन्हा चांगलं मिक्सरमधून बारीक फिरून घेतलेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने मी दाखवते तुम्हाला. चटणी अगदी बारीक पेस्ट झालेली आहे. याला बाउलमध्ये काढून घेऊ. आंध्रा स्टाईल अल्लम चटणी खाण्यासाठी तयार आहे. या चटणीला तुम्ही गरमागरम डोशासोबत, इडलीसोबत खाऊ शकता. आंध्रामध्ये तर बरेच जण याला भातासोबत सुद्धा खातात. बरेच जण या चटणीचा वापर डोशावर लावण्यासाठी सुद्धा करतात. या व्हिडिओप्रमाणे भरपूर वेगवेगळ्या प्रकारच्या डोस्यांचे व्हिडिओ तसेच डोशासोबत, इडलीसोबत जी चटणी आपण नेहमी खातो ती चटणी सुद्धा कशी बनवायची त्याचा व्हिडिओ सुद्धा यूट्यूबवर अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओप्रमाणेच डोशावर गन पावडर टाकली जाते. ती गन पावडर कशी बनवायची त्याचा व्हिडिओ सुद्धा यूट्यूबवर प्रीती अनंतवार रेसिपी चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच वेगवेगळ्या रेसिपी जाणून घेण्यासाठी माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुमच्या फ्रेंड्सना शेअर करा आणि तुमचे कमेंट मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.